ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तब्बल 8 महिन्यांनी सिंधुदुर्ग किल्ला होडी वाहतुकीला सुरुवात. कोरोनाच्या काळातील लॉकडाऊनमुळे गेले 8 महिने बंद असलेली सिंधुदुर्ग किल्ला प्रवासी होडी वाहतूक अटी शर्तींसह सुरू करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. त्यानुसार शनिवारपासून किल्ल्यावरील होडी वाहतूक सुरू झाली असून सिंधुदुर्ग किल्ला पुन्हा एकदा पर्यटकांसाठी खुला झाला आहे. मार्च महिन्यात कोरोनाचा प्रादुर्भाव सुरू झाल्यानंतर किल्ला होडी वाहतूक बंद करण्यात आली होती. मात्र आता कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होत चालल्याने शासनाने अनलॉकची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार पर्यटक ही आता जिल्ह्यात दाखल होऊ लागले असतानाही सिंधुदुर्ग किल्ला मात्र दर्शनासाठी बंद असल्याने पर्यटकातून नाराजी व्यक्त होत होती. त्याचप्रमाणे गेले 8 महिने होडी वाहतूक बंद असल्याने या व्यवसायावर अवलंबून असलेल्या व्यावसायिकांची देखील उपासमार होत होती. त्यामुळे शासनाने किल्ल्यावरील होडी वाहतूक सुरू करण्याची मागणी सातत्याने होत होती. अखेर जिल्हाधिकारी श्रीमती के मंजुलक्ष्मी यांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरील होडी वाहतूक अटी शर्तींसह सुरू करण्यास परवानगी दिली आहे. अटी शर्तींचा भंग केल्यास कारवाई करण्याचा इशारा देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. गेले 8 महिने म्हणजे मार्च दिनांक 16 मार्च 2020 पासून आमची सेवा बंद होती आणि आज 8 महिन्यानंतर आज आम्ही याचा पाठपुरावा चालू होता की आम्हाला परवाची वाहतूक करण्यासाठी परवानगी मिळावी. शासनाकडे पाठपुरावा चालू होता. त्याचप्रमाणे माननीय आमदार साहेबांनी पण आमच्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आज आम्हाला परवानगी दिलेली आहे. जरी कमी प्रवासी वाहतूक करण्याची परवानगी असली तरी व्यवसाय सुरू झाला हा एक मोठा मुद्दा आहे आणि जर आमचा हा व्यवसाय सुरू नाही झाला असता तर आमच्याकडे आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता आणि शासनाने आम्हाला हे सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. तसेच आमदार साहेबांचे पण आम्ही आभारी आहोत. महानकर न्यूज साठी मालवणहून प्रसाद पाताडे.